नमस्कार. आपण पाहत आहोत शिरपूर तालुक्यातील नवादेवी धबधबा. हा जवळपास शिरपूर शहरापासून साधारणतः 35 किलोमीटर आहे आणि बोराडी या ग्रामीण भागापासून आहे जवळपास 12 किलोमीटरवर. मोडीत गावापासून साधारणतः 7 ते 8 किलोमीटर अंतरावर असलेला हा धबधबा आपण पाहू शकता. या ठिकाणी आलेला आहे पाणी भरपूर आणि हा जो धबधबा आपण पाहत आहात पाठीमागे, या धबधबाचं पूर्णतः सातपुड्याच्या कुशीतून वाहणारं पाणी सर्व या धबधब्यातून येतं आणि आपण पाहू शकता सर्व काही पर्यटक मंडळी, शिरपूर परिसरातील, बोराडी परिसरातील सगळी मंडळी इथे पाहण्यासाठी येत आहे, आनंद लुटत आहेत. तर आपल्यालाही विनंती की आपणही या एकदा भेट द्या आणि सातपुड्या परिसरातील निसर्गाचा आनंद घ्या, लाभ घ्या. धन्यवाद.